आज मी बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप सुंदर अशा अंगठ्या। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू। नंबर 1 अंगठीपासून। ही अंगठी बनवण्यासाठी जो बेस वापरला आहे तो पुट्ट्याचा आहे। खूप जाडी पुट्टा नाही, थोडासा लवचिक पुट्टा घ्यायचा आहे। सुरुवातीला मी जे मोत्याचे लटकन लावले होते ते पूर्ण सर्कलला लावले होते, पण नंतर ते काढून फक्त हाफ सर्कललाच लावले। अशा पद्धतीने मला जरा चांगली वाटली आणि दिसायलाही व्यवस्थित जरा नाजूक दिसत आहे, त्याच्यामुळे मी खाली हाफ सर्कललाच ते मोत्याचे लटकन लावून घेतले। अशा पद्धतीने नंबर 1 अंगठी तयार आहे। तुम्ही बघू शकता की व्हिडिओमध्ये किती छान दिसत आहे ही अंगठी। आता नंबर 2 अंगठी। आता दुसरी अंगठी बनवण्यासाठी इथे प्लास्टिक वापरले आहे। हे प्लास्टिकचा सर्कल जी बिस्लरीची बॉटल असते त्या बॉटलचा कट करून हा सर्कल इथे अंगठी बनवण्यासाठी वापरला आहे। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका। तयार आहे नंबर 2 अंगठी, खूपच सुंदर आणि खूपच छान अशी। आता नंबर 3 अंगठी तयार करूया। अशा पद्धतीने नंबर 3 अंगठी ही तयार आहे। आता नंबर 4 आणि खूपच नवीन आणि वेगळ्या पद्धतीने तयार करणार आहे। प्लास्टिकचा जो सर्कल आहे त्याचे 2 हाफ सर्कल तयार करून घेतले आहे आणि ह्यापासून खूपच सुंदर अशी अंगठी तयार करणार आहे।
अशा पद्धतीने खूपच सुंदर आणि खूपच युनिक अशी 4 नंबर अंगठी तयार आहे। आता नंबर 5 अंगठी तीही खूप सुंदर आणि वेगळ्या पद्धतीने करणार आहे। त्यासाठी प्लास्टिक बॉटलच्या 2 सरळ स्ट्रीप कापून घेतल्या आणि अंगठीच्या मापाचा सर्कल तयार करून घेतला आहे आणि ह्याला चिकटपट्टी लावून त्याला सिल्क थ्रेड गुंडाळून घेणार आहे। अशा पद्धतीने नंबर 5 अंगठी ही तयार आहे। आता नंबर 6 अंगठी, चला तर नंबर 6 अंगठी तयार करूया। अशा पद्धतीने नंबर 6 अंगठी ही तयार आहे। आता लास्ट नंबर 7 अंगठी तयार करून घेणार आहे।
तुम्ही बघू शकता की ह्या 7 अंगठ्या किती छान दिसत आहेत. अगदी सोप्या पद्धतीने ह्या तयार केल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.